धेम्पो शिक्षण संस्थेला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यानिमित्त काल पणजीमध्ये एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याला राज्यपाल पिल्लई आणि मुख्यमंत्री प्रमोद सावंत हजर होते. दोघांनी यावेळी एक विचार जो मांडला तो होता की आता गोव्यामध्ये जी काही शिक्षण व्यवस्था आहे ती आता कालबाह्य झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की BA BCom अशा तऱ्हेचं जे शिक्षण घेणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये बेकारी वाढते आहे. दुसऱ्या बाजूला राज्यपाल म्हणाले आता की चाकोरी बाहेरचं शिक्षण उपलब्ध झालं पाहिजे. आता हे विचार सगळ्यांना माहीत आहेत. चाकोरी बाहेरचं शिक्षण पाहिजे, शिक्षणामध्ये नवीन विचार आले पाहिजेत. पण हे करणार कोण? अजूनही शिक्षण व्यवस्था राज्यकर्त्यांच्याच हातात आहे. सरकार सगळं सूत्र जे हातात घेऊन बसलेलं आहे त्याच्यामध्ये शिक्षण आहे. त्यामुळे विद्यापीठापासून प्रायमरी शिक्षणापासून विद्यापीठ आणि उच्च शिक्षण हे जर गृहीत धरलं तर सगळं निर्णय घेण्याची क्षमता, सगळे लाल फितीतील कारभार आणि एकूण ही जी काही निर्णय प्रक्रिया आहे ती पूर्ण राज्यकर्त्यांनी आपल्या हातात घेतलेली आहे. म्हणजे या सरकारला सुद्धा जर 2 वर्ष झाली तर या 2 वर्षाच्या काळामध्ये शिक्षण चाकोरीच्या बाहेर नेण्याचे सरकारनं काय प्रयत्न केले? आपल्याकडे वेगवेगळे राज्यकर्ते आले, वेगवेगळे राजकीय पक्ष आले, परंतु नवीन शिक्षण पद्धती, नवीन विचार आणण्याचा प्रयत्न कुणी केला? याचा जर धांडोळा घेण्याचा प्रयत्न केला तर हाताला काही लागणार नाही. म्हणजे आपल्या शेजारी महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शिक्षण संस्था मागच्या 20 वर्षात स्थापन झाल्या. त्याच्यामध्ये मेडिकलपासून इंजिनिअरिंगपासून खाजगी क्षेत्रामध्ये तर किती प्रयोग महाराष्ट्राने केले. लातूरसारखा छोटासा भाग ज्याचं नावसुद्धा कोणी ऐकलं नव्हतं, त्या लातूरमध्ये एक वेगळाच पॅटर्न डेव्हलप करण्यात आला. देशामध्ये तर अनेक ठिकाणी नवीन प्रयोग झाले. हैदराबाद, बेंगलोर हे तर IT आणि बाकी अशा तऱ्हेच्या आधुनिक शिक्षणासाठी त्यांनी देशामध्ये आघाडी घेतली. आपण का मागं पडलो? आपण मागं पडलो एवढ्यासाठी कारण राज्यकर्ते अशा तऱ्हेचे राज्यकर्ते हवी आहेत ज्यांच्याकडे आधुनिक विचार आहेत. शिक्षणासंदर्भात ते नवीन वेगळ्या पद्धतीतला विचार करू शकतात. हे राजकीय पक्षांनी जाणलंच नाही आहे. आणि राजकीय पक्ष कशाला? आपण जेव्हा लोकांकडून मतदार म्हणून त्यांची जबाबदारी आहे की नाही, आपले मतदार कोणासाठी मतं देतात? आपल्यावर. म्हणजे उद्या त्यांना सरकारी नोकरी पाहिजे असते, पण सरकारी नोकरीमध्येही जाण्यासाठी एक कौशल्य लागतं, एक वेगळ्या तऱ्हेचं जे काही काम लागतं ते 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 होत नाही आहे. शिक्षण संस्थाही त्यासाठी तयार नाही आहेत. आणि मला वाटतं तेच ते आता जे काही नवीन स्किल इंडिया किंवा आता जे नवीन वेगवेगळे विचार जे मांडले जात आहेत, स्किल इंडिया गोव्यामध्ये काय प्रयोग झाले? मला परवा IT क्षेत्रामधलं एक माणूस सांगत होतं की आम्ही इतका प्रयत्न करतो आहे ITला अनुरूप लागणारं शिक्षण आणि तशी योजना सरकारकडून काहीतरी मिळवण्यात आली मिळावी त्यासाठी काहीच होत नाही आहे. नवीन जे काही वेगवेगळे प्रयोग चाललो आहेत, सरकार केवळ घोषणा करते, परंतु या क्षेत्रामध्ये जे काही आमूलाग्र बदल व्हायला पाहिजेत ते सरकारकडून मिळत नाहीत. आणि गोव्यामधील उद्योगपती त्यांची काहीतरी जबाबदारी आहे की नाही? गोव्यामध्ये एवढा आता खनिज पैसा जवळजवळ 25,000 कोटी वर्षाकाठी कमावणारे जे आपले खनिज निर्यातदार आहेत त्यांनी मागच्या 25 वर्षामध्ये काय गुंतवणूक शिक्षणामध्ये केलेली आहे? बाकीचे उद्योगपती आहेत या सगळ्यांनी पुढं येऊन सरकार जर अपयशी आहे तर बाजूला ठेवूया, पण गोव्यातील उद्योगपतींची काहीतरी जबाबदारी आहे की नाही शिक्षणासंदर्भात?